नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी संजय चौधरी, आपला मित्र, आपला सहकारी बायपुर क्रॉप सोल्युशन जळगाव। मागील भागामध्ये आपण एक भाग पाहिला, मागचा एक दोन दिवसापूर्वी, त्यामध्ये पपई पिकाला 90 दिवसानंतर 5 स्तरावर काम करावं लागतं, त्यामुळे मोठ्या प्रमाणावर अन्नद्रव्य लागतात आणि ते अन्नद्रव्य पुरवठा कसा केला गेला पाहिजे, त्या सेंद्रीय रासायनिक आणि जैविक या तिघ माध्यमातून त्याला पुरवठा करून ज्याला आपण एकात्मिक अन्नद्रव्य व्यवस्थापन म्हणतो ते कसं करायचं ते आपण आज पाहणार आहोत। पहिल्यांदा पपई पिकाला रासायनिक खत जी शेतकऱ्यांनी दिलेली असतील तर त्यांनी ती कॅल्क्युलेशन किंवा त्यांनी ती त्यांची आकडेवारी गृहित धरावी, त्याच्यामध्ये ते ऍड करावं। सर्वसाधारणपणे आपण जो आज भाग पाहणार आहोत, महाराष्ट्रातील जवळजवळ 80-90% पपई ही सर्वसाधारणपणे 90 दिवसाच्या पुढच्या अवस्थेत आहे आणि खरं पपई पिकाला जास्तीत जास्त अन्नद्रव्य ही 90 दिवसानंतरच लागतात, त्याच्यामुळे आजच्या भागाचं खूप मोठं महत्व आहे की आजच्या भागामध्ये आपण जे अन्नद्रव्य स्थापन पाहणार आहोत त्या दृष्टीने आपण विचार करूया। तर आता रासायनिक खतं जी असतात ती आपण बेसल डोस मधून शेतकऱ्यांनी पूर्वी काय दिली, काही शेतकऱ्यांचे टरबूज खरबूज मध्ये त्या पपई पिकामध्ये आंतरपीक म्हणून टरबूज खरबूज होतं, त्याच्यामुळे त्याच्या माध्यमातून काही खतं गेलेली आहेत। पण आता जी आहेत तर आपल्याला इथून पुढचं जे अन्न व्यवस्थापन असेल किंवा त्याच्यासाठी जो खर्च झालेला असेल किंवा खर्च करू तो आपल्याला रुपयाच्या रूपात मोबदला होऊन आपल्याला पपई पिकाकडनं मिळणार आहे, त्यामुळे ते अन्नद्रव्य व्यवस्थापन खूप महत्वाचं आहे आणि ते व्यवस्थेशीर केलं गेलं तर पपईवर व्हायरस किंवा कुठले रोग जवळजवळ येत नाहीत, कारण त्याला जर अन्नद्रव्य व्यवस्थेशीर मिळालं तर झाड सशक्त होतं, त्यामुळे बाकीच्या रोगांचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणावर कमी करता येऊ शकतो। त्याच्यासाठी आपण आता अन्नद्रव्य व्यवस्थापनाचा विषय पाहूया। आता एनपीके सर्व शेतकऱ्यांना माहिती आहे, आता एनपीकेच्या माध्यमातून पपई पिकाला माझ्या अनुभवानुसार किंवा जनरल शास्त्रानुसार यांचा हा वापर कमीत कमी झाला पाहिजे आणि यांचा वापर करावायचा असल्यास मिश्र खताच्या समजून घ्या 24-24 असेल, डीएपी असेल, 10-20 असेल किंवा प्लेन जर यन वापरायचा असेल तर शेतकऱ्यांनी अमोनियम सल्फेटच्या माध्यमातून वापरावा। अमोनियम सल्फेट सल्फेटच्या माध्यमातून वापरावा, कारण अमोनियम सल्फेट मधला नत्र आणि त्यामध्ये असलेलं सल्फर हे उत्कृष्ट बुरशीनाशक म्हणून काम करतं आणि पपई पिकावर बुरशीजन्य रोगांचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणात होतो, त्याकरता नत्र वापरताना युरिया माध्यमातून शेतकऱ्यांनी नत्र वापरू नये। युरिया न वापरता जर गरज पडली तर अमोनियम सल्फेट या माध्यमातून वापरावं। किती वापरावं, कसं वापरावं, केव्हा वापरावं, प्रति पुढच्या याच्यामध्ये पाहू। त्याच्यानंतर दुसरा जो भाग आहे, आता नत्र वापरत असताना परत आता हा झाला रासायनिकचा भाग, त्याच्यानंतर परत आता नत्राचा हा रासायनिकचा नत्र झाला, त्याच्यानंतर आता जैविक मधला जो नत्र स्थिरी नत्र उपलब्ध करून देणारे ज्याला एझोटोबॅक्टर म्हटलात, वातावरणातून नत्र स्थिरीकरण करून देणारे जीवाणू ज्याला एझोटोबॅक्टर हा वापरलाच गेला पाहिजे। आपण दिलेला नत्र जास्तीत जास्त पिकाने घेतला पाहिजे किंवा तो उचलला गेला पाहिजे यासाठी एझिटोबॅक्टर वापरणं महत्वाचं आहे। त्याकरता एझिटोबॅक्टर हा एनपीके कन्सोर्टियम म्हणून मार्केटला जो मिळतो, माझं बऱ्याच वेळेला आपल्या बऱ्याच भागांमध्ये मी म्हटलं आहे की नत्र स्फुरद आणि पालाश स्थिर उपलब्ध करून देणारे स्थिर करणारे मूव्हिंग करणारे जीवाणू जे मिळतात ते वापरलं म्हणजे तुमचं दिलेले नत्र पूर्णपणे पिकास उपलब्ध होईल। नत्र हा सर्वात एनपीके मधला सर्वात पडपुटा घटक म्हणता येईल, जसं हवेत राहिलं उडून जातो, पाण्यात राहतं पाण्याबरोबर होऊन जातो, जास्त पाणी झालं जमिनीत खाली लिचआउट होतो,
त्याच्यामुळे याला जास्तीत जास्त उपलब्ध करून देणं महत्वाचं आहे. त्याच्याकरता एजिटोबॅक्टरचा वापर जैविक मधून करावा. तुमचा नत्र हा रासायनिक मधून झाला, जैविक मधून ऍझो झाला. आता सेंद्रिय खतामधून काय, तर सेंद्रिय खतामध्ये तुम्ही जीवामृतचा चांगल्या प्रकारे वापर करा. सी प्लस म्हणून एक प्रोडक्ट मिळतं ज्याच्यामध्ये कार्बन, ज्याला आपण सीएन रेशो म्हणतो, कार्बन रेशो जमिनीचा सेंद्रिय कर्व वाढवण्याचं काम सी प्लस हे द्रव्य की हे मार्केटमध्ये उपलब्ध असलेलं खत आपलं काम करतं. त्याचा वापर केल्यानंतर तुमच्या जमिनीत असलेलं एनपीके उपलब्ध करून देण्याचं काम, किंवा ज्याला आपण कार्बन रेशो जर व्यवस्थेशीर असला तर नत्रस पूरक पालाचं उपलब्धतेचं प्रमाण वाढतं. त्याच्यासाठी तुम्ही सी प्लस वापरू शकतात, शेणखत असेल तर शेणखत वापरू, शेणखत पाला पर्याय म्हणून तुम्ही सी प्लस वापरू शकतात. आता त्याच्यासाठी आता सेंद्रिय मधून तुम्ही जीवामृत वापरू शकतात. पेंडी ज्या आहेत त्या पेंडीमध्ये तुम्ही करंज असेल किंवा एरंडी पेंड वापरू शकतात. कंपोस्ट खत हे नॅडेप जी पद्धत आहे त्याच्यातलं कंपोस्ट खत वापरू शकतात. आणि शेवटचं प्रॉम हा विषय आहे, तर बऱ्याच शेतकऱ्यांच्या लक्षात येणार नाही की तुम्ही प्रॉम काय. मी पर्यंत जे सेंद्रिय खतामधून जर तुम्हाला नत्रस पूरक पालाश उपलब्ध करून, एकात्मिक आपण विचार करतोय, नत्रस पूरक आणि पालाश उपलब्ध करून देण्यासाठी जीवामृत तुम्ही वापरू शकतात. सी प्लस हा शेणखताला, पेंडीला किंवा कंपोस्टला पर्याय म्हणून सी प्लस तुम्ही वापरू शकता. सेंद्रिय कर्बयुक्त प्रोडक्ट आहे, उत्पादन आहे, ते तुम्ही वापरू शकता. त्याच्यानंतर कंपोस्ट खत आहे आणि सर्वात महत्वाचा घटक याच्यातला जो पी आहे, या पीला सेंद्रिय पद्धतीने निर्माण केलेला प्रॉम, फॉस्फेट रिच ऑर्गेनिक मॅन्युअर, ज्याचा लॉंग फॉर्म किंवा विस्तृत स्वरूपात ज्याचं नाव आहे स्फुरदयुक्त खताने संपृक्त असलेलं मटेरियल किंवा पदार्थ, त्याला प्रॉम म्हटलं जातं. हा पदार्थ सेंद्रिय पदार्थ असतो. साधारणतः 1 DAP बरोबरीची स्फुरद या प्रॉम या घटकामध्ये असतो. तर तो जर तुम्हाला उपलब्ध झाला तर तुम्ही तो निश्चित वापरा. त्याच्यामध्ये तुमच्या एनपीकेच्या पीच्या चिरेटिंगचं काम होईल, किंवा पी हा सेंद्रिय स्वरूपातून पिकाला उपलब्ध होईल. हा झाला तुमचा विषय यांचा. त्याच्या यांचे तिघी घटक पाहिले, तर आपण यांसाठी काय वापरलं गेलं पाहिजे, ते यन केव्हा वापरायचं आणि कसं वापरायचं आपण ते निश्चित पाहू. त्याच्यानंतर हे झालं. त्याच्यानंतर दुसरा घटक जो आहे एनपीके मधला तो पी आहे. आता पी हा फॉस्फेट हा सर्वात जास्त जमिनीमध्ये स्थिर होणारा घटक आहे आणि तो कुठल्याही पिकाला चांगल्या प्रकारे उपलब्ध होत नाही. यामुळे फॉस्फेट युक्त खतं देताना सगळ्यात महागडी खतं जर मार्केटला कुठली असतील तर ती फॉस्फेट युक्त खतं आहेत आणि तीच पिकाला कमी प्रमाणात उपलब्ध होतात. त्याच्यासाठी परत आपण ह्या फॉस्फेटच्या पीला उपलब्ध करून देण्यासाठी आपल्याला PSB फॉस्फेट सोल्युबल बॅक्टेरिया हा घटक वापरायचा आहे. परत एनपीके कन्सोडियामध्ये फॉस्फेट सोल्युबल बॅक्टेरिया येतो. त्याचा योग्य वेळेला योग्य वापर कसा करावा पपई पिकासाठी आपण ते परत पुढच्या भागामध्ये पाहू किंवा पुढे पाहणार आहोत. तर त्याच्यामध्ये हा जर फॉस्फेट असेल तर फॉस्फेटचा परत सेंद्रिय पदार्थ म्हणून मी तुम्हाला पहिल्यांदा बोललो की प्रॉम हा तुम्ही पीच्या DAP किंवा अन्य घटकांच्या पर्याय म्हणून तुम्ही प्रॉम वापरू शकतात. एवढा चांगल्या पद्धतीचं ज्याच्यामध्ये सुपर फॉस्फेटच्या ऐवजी रॉक फॉस्फेटला सेंद्रिय पदार्थांची प्रक्रिया करून बनवलेला पदार्थ म्हणजे प्रॉम असतो. तर तो प्रॉम जर तुम्ही वापरला तर चांगल्या प्रकारे तुमचं फॉस्फेटचं उपलब्धता होते. आणि फॉस्फेटची जर उपलब्धता झाली तर पपई पिकामध्ये प्रतिकार शक्ती वाढते. फॉस्फेटमुळे प्रतिकार शक्ती वाढते, फॉस्फेटमुळे त्याचा गुंधा वाढतो, फॉस्फेटमुळे त्याचा फलधारणेमध्ये सहाय्यक होतं. त्याच्यामुळे फॉस्फेट हा जास्तीत जास्त उपलब्ध झाला पाहिजे. म्हणून तुम्ही PSB रासायनिक मध्ये तुम्ही सुपर फॉस्फेट वापरू शकता, DAP वापरू शकता, पोटॅश वापरू शकता, सॉरी
डीएपी वापरू शकता, सुपर वापरू शकता, 10-20 वापरू शकता, किंवा मिश्र खत जे असतील ते वापरू शकता. पण आजच्या 90 दिवसाच्या स्थितीमध्ये लवकर उपलब्ध होणारं जे मिश्र खत आहे त्यामध्ये तुम्ही एक 24-24 म्हणून एक ग्रेड मिळते, तो नायट्रोफॉस्फेट आहे, म्हणजे तो लवकर उपलब्ध होतो. अमोनिकल स्वरूपमधल्या फॉस्फेटपेक्षा नायट्रोफॉस्फेट लवकर उपलब्ध होतो, म्हणून 1846 ऐवजी 24-24 जर वापरलं 90 दिवसानंतर तर पपई पिकासाठी सर्वात चांगलं खत असतं. आता तुमचा एनपीके मधला पी रासायनिक झाला, जैविक मधलं फॉस्फेट सोल्युबल बॅक्टेरिया झाले, आणि सेंद्रिय मधला त्याच घटकाचा संबंधित प्रॉम झाला. रासायनिक, जैविक आणि सेंद्रिय आपण तिघ घटकांचा समन्वय कसा साधायचा ते किंवा कशा पद्धतीनं कोणाला कशी जोड द्यायची ती पाहत आहोत. त्याच्यानंतर त्यांचा वापर कसा करायचा आपण ते पाहू. त्याच्यानंतर तिसरा जो घटक आहे परत के, के म्हणजे पोटॅश. हा पोटॅश सुद्धा भारतीय किंवा महाराष्ट्रातल्या जमिनीची जर तुम्ही माती परीक्षण केलं तर तुम्हाला माती परीक्षण अहवालामध्ये आपल्या जमिनींमध्ये सर्वात जास्त पोटॅशचं प्रमाण दिसतं ते दिसतं हे मला मान्य आहे. पण दिसत असलेलं प्रमाण अवेलेबल फॉर्म किंवा पिकाला खाण्यायोग्य उपलब्ध स्थितीमध्ये नाही, त्यामुळे आपल्याला वारंवार पोटॅश टाकावा लागतो आणि पोटॅश टाकून सुद्धा तो पिकाला योग्य प्रकारे उपलब्ध होत नाही. त्याच्याकरता तुम्ही जर रासायनिक पोटॅश वापरत असाल तर रासायनिक पोटॅश वापरल्यानंतर किंवा त्याच्या समन्वित किंवा एकात्मिक वापरासाठी परत पोटॅश मोहेबल बॅक्टेरिया ज्याला म्हटलं जातं, केएमबी म्हटलं जातं, किंवा के अलग अलग ब्रँडचे नावं असू शकतात, पोटॅश मोहेबल बॅक्टेरिया की जो जमिनीतला असलेला पोटॅश पिकाला त्याच्या मुळांच्या कक्षेत उपलब्ध करून देण्याचं काम जे जीवाणू करतात ते केएमबी. परत एनपीके कन्सोडियामध्ये एनपीके मध्ये तिघी जीवाणू येतात, त्याच्यामुळे त्याचा चांगल्या प्रकारे त्याचा आणि जीवामृतचा जर ह्या तिघांचा खाली खतांचा जर वापर केला तर पोटॅश तुम्हाला चांगल्या प्रकारे उपलब्ध होऊ शकतो. आणि पोटॅश हा फॉस्फेट सारखा पूरत सारखा सर्वात जास्त फिक्स होणारा घटक आहे. त्याच्याकरता तुम्ही पोटॅशला पर्याय म्हणून पोटॅश मोहेबल केएमबी ज्याला म्हटलं जातं ते वापरलंच पाहिजे, म्हणजे तुमचा पोटॅशचा खर्च कमी होईल आणि पर्यायी पिकाला पोटॅश उपलब्ध झाला. पोटॅश उपलब्ध झाल्यानंतर परत पिकाची रोगप्रतिकार शक्ती वाढते, तुमच्या फळातली गोडाई वाढते, तुमच्या फळातलं वजन वाढतं, शेवटी वजन वाढल्यानंतर पिकाची उत्पादकता वाढते. उत्पादकता वाढली म्हणजे त्याच्यातलं आउटपुट किंवा तुम्हाला उत्पादक क्षमता वाढल्यानंतर त्याचं उत्पादन वाढणार आहे. त्याकरता या पद्धतीनं वापर करा. आता या पद्धतीनं वापर झाल्यानंतर हा तुमचा एनपीकेचा भाग झाला. आता आपण ह्या तिघांमधला समन्वय साधून आता दुय्यम अन्नद्रव्य, सूक्ष्म अन्नद्रव्य याचं गणित कसं असावं पपई पिकासाठी ते आपण एका पुढच्या भागामध्ये पाहू. त्याच्याकरता हा भाग समन्वयित वापर कसा करावा शेतकऱ्यांनी याचं व्यवस्थिशीर नियोजन करा आणि हा भाग व्यवस्थिशीर पहा की पोटॅशचा म्हणजे तुमचं एन साठी काय वापरलं गेलं पाहिजे, पी साठी काय वापरलं गेलं पाहिजे, के साठी काय वापरलं गेलं पाहिजे या पद्धतीने नियोजन करा. कमी खतांमध्ये रासायनिक, सेंद्रिय आणि जैविक यांच्या कमी खतांमध्ये चांगल्या गुणोत्पूर्ण उत्पादनासाठी रासायनिक, सेंद्रिय आणि जैविकची जोड देऊन किंवा एकात्मिक अन्नद्रव्य खत व्यवस्थापन करावंच लागेल, त्याच वेळेला पपईचं उत्कृष्ट पीक येऊ शकतं. त्याच्याकरता हा व्हिडिओ व्यवस्थिशीर पहा. पुढील भागामध्ये आपण एनपीकेच्या नंतर दुय्यम अन्नद्रव्याचं पपई पिकासाठीचं महत्व दुय्यम आणि सूक्ष्म अन्नद्रव्य ह्या एका भागामध्ये घेऊ. त्याच्यानंतरच्या भागामध्ये आपण तिसऱ्या भागामध्ये पिकाला अन्नद्रव्य कुठली कशा पद्धतीनं द्यावी, त्याची सांगड कशी घालावी ती पाहणार आहोत. धन्यवाद. अशाच प्रकारचे महत्वपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी संजय चौधरी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओ शेअर जरूर करा. धन्यवाद.